नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। ओहळात बुडालेल्या प्रचिती कुडतरकर यांचे पती प्रशांत कुडतरकर यांना शासनाच्या नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 4 लाखाचा निधी मंजूर झाला होता। आमदार नितेश राणेंच्या हस्ते शासकीय निधीचा धनादेश प्रदान करण्यात आला। डीएड व बीएड बेरोजगार उमेदवारांना जिल्ह्यातील शाळांमध्ये शिक्षण सेवक म्हणून संधी देण्यात यावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहे, असा शब्द भाजपचे युवा नेते तथा आमदार नितेश राणे यांनी दिला। मळगाव येथील नियोजित सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचे रखडलेले काम मार्गी लावण्यासाठी राष्ट्रवादीच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणी सावंतवाडीतील युवा कार्यकर्ते मिहीर मटकर यांनी आज राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्याकडे केली। मालवण तालुक्यातील चिंदरगावात साथीच्या रोगाने गुरे दगावल्याचे प्रमाण सुरूच असून आमदार वैभव नाईक यांनी मुंबई विभागाचे प्रादेशिक पशुसंवर्धन सहायुक्त डॉक्टर प्रशांत कांबळे यांच्याशी संपर्क साधत गुरांच्या रोगावर उपाययोजना करण्याची सूचना केली। गणेशोत्सवात मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात पर्याय असणारा बोगदा वाहतुकीसाठी सुरू होणार आहे। पर्यायी मार्ग म्हणून कशेडी घाटातून गेली 2 वर्ष बोगद्याचे काम सुरू होते। यापैकी एका बोगद्याचे काम पूर्ण झाले। बोगद्याच्या आतील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सोमवारी मध्यरात्रीपासून सुरू करण्यात आले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।